शिक्षक, मी एक शिक्षक आहे. आपण कोणासही सांगून बघा, त्यांच्या भुवया कशा कौतुकाने उंचावतात. थोडा हेवा वाटतो, काश मॅ बी टीचर होता. येतच त्यांच्या मनात, का येऊ नये. इतकी चैतन्यदायी सेवा दुसऱ्या कोणाच्याही नशिबी नाही. वर्गातील प्रत्येक मूल हे निरागस देवरूप आहे आणि आम्ही सेवक आहोत. आपण मुलांमध्ये खूप छान रमतो. मनात कायम या मुलांच्या आठवणी, त्यांच्या सहवासातील दिवस अधूनमधून कायम आठवतात. वर्गाचा फुलोरा करणं शिक्षकाला छान जमतं. मुलांच्या सहवासात विषय फुलतात आणि दिवस इकडचा तिकडं कधी होतो ते कळतही नाही. मुलांप्रमाणे आपणही रोज शाळेत जातो. मी शाळेत आहे, शाळेत जात आहे हे सांगणं किती मस्त वाटतं. मी कामाला जात नाही, कधीच नाही, शाळेतच जातो, कायम जातो. मलाही मुलांसारख्या सुट्ट्या असतात. माझ्या वर्गाने सामना जिंकला की मीही उड्या मारतो किंवा मारते. विशेष दिवस असतील तर मुलांप्रमाणे आम्हीही नटतो, एकदम कडक. एकंदरीत काय तर शाळा आम्हाला कायम ताजी ठेवते. आमची कायम सदाफुली होते. इतरांच्या चेहऱ्यावरचं तेज आणि शिक्षकांच्या चेहऱ्यावरचं तेज पाहता शिक्षक खूपच प्राजक्ती वाटतात. बाईंचा गजरा मुलींसाठी कौतुकाचा विषय असतो. नव्या कोऱ्या पोताची परीट घडीची साडी बाई आणि आई यांना शोभून दिसते. कमरेला पदर खोवून बाई जेव्हा खो देतात तेव्हा त्या मुलांमध्ये मूल होऊन जातात. बाह्या सावरून विजय मुद्रेने कबड्डी कबड्डी म्हणत सर स्वार होतात आणि मुलांकडून मस्त पकडले जातात तेव्हा तेही मनसोक्त असतात. जगण्याचा उत्सव हा मुलांमुळे शिक्षकांना प्राप्त होतो. निरोपाच्या वेळी मुलांसाठी व्याकुळ फक्त शिक्षकच होऊ शकतात. काय असतात त्यांचे ऋणानुबंध कळत नाही. काहीही म्हणा, हे पुण्य फक्त शिक्षकालाच लाभले. बहुतांश शिक्षक खेड्यापाड्यात शिकले, घडले. त्यांनी शहरी मुलांनाही घडवले, खेड्यातील मुलांनाही. सर, मॅडम, मुलांचे आदर्श कायम राहिले आहेत. म्हणूनच तर त्यांच्या घरी मुलांची कायम गर्दी असते. मुलं जाम खुश असतात. हे सारं असं होतं. मग अभिमान वाटू लागतो आपण शिक्षक असल्याचा. आचार्य चाणक्य शिक्षक होते, सावित्रीबाई शिक्षिका होत्या, महात्मा फुले शिक्षक होते, नामदार गोखले शिक्षक होते, केशव सूत एक शिक्षक होते, डॉक्टर APJ कलाम, आचार्य अत्रे, श्री साने गुरुजी शिक्षक होते, ताराबाई मोडक, अनुताई वाघ शिक्षिका होत्या. आज मीही शिक्षक आहे, अभिमान आहे. का नाही लोकांना हेवा वाटणार? वाटणारच. ते विचारतील, कसं काय बुवा, हे कसं झालं. त्यांना मस्त संत नामदेवांचा अभंग ऐकवावा. जन्मोजन्मी आम्ही बहुपुण्य केले, शिक्षण सेवेचे कार्य वाट्याला आले. आनंदी, प्रसन्न, प्रेमळ आणि मनमिळाऊ कर्तव्यदक्ष शिक्षक वृंद यांना समर्पित धन्यवाद.